या पद्धतीने खमंग कुरकुरीत किती छान साबुदाणे फुललेले आहेत तुम्ही पाहू शकता। योग्य प्रमाण आणि बटाट्याचा वापर आणि एक नवीन ट्रिक वापरून आपण ही साबुदाणा बटाट्याची चकली बनवणार आहोत। नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होम मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत। 200 ग्रामचा माझा कप आहे। मी इथे 4 कप आणि वरती 100 ग्राम या पद्धतीने 1 किलो साबुदाणे घेतलेले आहेत। एक आपल्या बोटाची कांडी येईल वरती एवढे पाणी यामध्ये ठेवायचे आहे। 2 वेळा आपण स्वच्छ पाण्याने हा साबुदाणा धुवून रात्रभर भिजत ठेवलेला आहे। पहा तुम्ही एकदम सॉफ्ट, यामध्ये बिलकुल साबुदाण्याचे दाणे राहिलेले नाहीत। छान असा आपला साबुदाणा भिजलेले आहे। आता आपण 1 किलो साबुदाण्यासाठी 2 कप पाणी इथे ओतायचं आहे। यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे। पाण्याला छान उकळी आल्यानंतर यामध्ये लाल तिखट मिक्स करायचं आहे। मी इथे साधे लाल तिखट एव्हरेस्टचे जे भेटते ते इथे वापरलेले आहे। आता इथे पाण्याला उकळी येऊ लागलेली आहे। त्यामध्ये हे साबुदाणे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे। इथे गॅस मीडियम हीट वरती ठेवायचा आहे आणि कढई नेहमी जाड बुडायची घ्यायची आहे। कढई किंवा पातेल तुम्ही जे काही घेता ते या पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तिखट मीठ सर्वीकडे छान मिक्स झालं पाहिजे। हा आपला उलटणं यामध्ये अगदी सरळ उभे राहते, म्हणजे पाण्याचे प्रमाण आपले योग्य आहे। हीच एक स्ट्रिक्ट आहे। आता आपण यावरती झाकण ठेवून याला थंड करून घ्यायचं आहे। तोपर्यंत आपण बटाटे किसून घेणार आहोत। परत एकदा हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे। एकदम चिकट आणि छान पद्धतीने आपली खिचडी बनली गेलेली आहे। आता इथे आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहे। 1 किलोसाठी मी 2 किलो बटाटे घेतलेले आहेत। आता हे बटाट्यामध्ये हा साबुदाणा आपल्याला छान मिक्स करायचा आहे। इथे बटाट्यामध्ये तिखट मीठ काही मिक्स करायचं नाही, कारण आपण साबुदाण्यामध्ये ऑलरेडी ते सर्व मिक्स केलेले आहे। या पद्धतीने साच्याच्या साहाय्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत। हा साचा घ्यायचा आहे, याला थोडेसे तेल लावून आपण याने चकली पाडून घ्यायची आहे। तुम्ही ही ट्रिक वापरून या उन्हाळ्यामध्ये ही चकली करून नक्की पहा। यामध्ये हवा जाणार नाही या पद्धतीने हे भरून घ्यायचं आहे। आणि ह्या मी रात्री घरामध्ये चकल्या पाडलेल्या आहेत आणि 2 दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत। या पद्धतीने सर्व फटाफट आपण 1 किलोच्या ह्या चकल्या पाडून घेतलेल्या आहेत। थोडेसे पीठ राहिल्यानंतर असे कुरकुऱ्यासारखे मुलांना तळून देण्यासाठी छान लागते, म्हणून मी सरळही पाडलेले आहेत। आता आपण सुकल्या 2 दिवस उन्हामध्ये सुकलेले आहे। या पद्धतीने आपले तेल गरम झाले आहे की नाही ते पाहायचं आहे। पहा तुम्ही किती छान याचे साबुदाणे फुललेले गेलेले आहेत। आता चकली आपण तळून घेऊया। तेल छान गरम झाल्यानंतर चकली तळायची आहे, नाहीतर एकदम वातट होते। तुम्हाला जर या रेसिपी आवडली असतील तर चॅनलला सबस्क्राइब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट नक्की करा। अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सात्विक रेसिपी अँड होम ह्या चॅनलला सबस्क्राइब करा। आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन। तोपर्यंत बाय बाय। ही उन्हाळी रेसिपीची सिरीज तुम्हाला कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा। खमंग कुरकुरीत ही चकली नक्की ट्राय करा, योग्य प्रमाण सांगितलेले आहे। व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या फुले गेलेले आहेत आणि त्या बाकीच्याही चकल्या आपल्या फुललेल्या आहेत, तुम्ही ते पाहू शकता।